विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत ब्रिज कोर्सच्या संदर्भात आपण 3 पार्ट मध्ये माहिती घेतलेली. ती पार्ट मध्ये आलेली माहिती आणि त्यावर आधारित प्रश्न त्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. ते प्रश्न सराव करून सोडवायचे. आणि आज आपण ह्या ब्रिज कोर्सच्या पुढच्या भागामधले 4 आणि 5 याची माहिती आपण आजच्या ह्या तासाला घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला माहिती घेत असताना पहिल्यांदा टाइप्स ऑफ नंबर्स त्यामध्ये पाहिजे. तुम्ही इयत्ता 1ली ते 4थी पर्यंत नॅचरल नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्यांचा अभ्यास केलेला आहे. 1 2 3 4 5 डॉट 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 ह्या सगळ्यांना काय म्हणतात? नॅचरल नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्या, जे आपण काउंटिंग म्हणजे मोजण्यासाठी वापरतो. आता ह्याच नॅचरल नंबरमध्ये 0 ऍड केला की ज्या संख्या मिळतात त्याला होल नंबर्स म्हणजे पूर्ण संख्या असं म्हणतात. आणि त्याची सुरुवात 0 1 2 3 4 5 डॉट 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 या पद्धतीने येते. म्हणजे आतापर्यंत आपण नॅचरल नंबर, होल नंबर्स याची माहिती घेतली. आणि गेल्या वर्षी 6वी मध्ये तुम्ही यामध्ये पुढचा जो प्रकार आहे तो इंटिजर्स म्हणजे पूर्णांक संख्येची माहिती घेतलेली. त्याचीच रिव्हिजन आपण आजच्या तासाला करणार आहोत. आता पूर्णांक संख्यांच्या संदर्भात आपण 4 महत्वाचे नियम पाहणार आहोत आणि त्याचे 4 कन्सेप्ट समजावून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पाहून ते बारकाईने त्यातले कन्सेप्ट काय करायचे समजावून घ्यायचे आहे. आता इंटिजर्स नंबर लाईन ही मी या ठिकाणी फळ्यावर दाखवलेली आहे. बघा, ही जी नंबर लाईन आहे ती इंटिजर नंबर लाईन आहे. यामध्ये बरोबर मध्ये 0 आहे. इथं +1, +2, +3, +4 एक्सेट्रा. इकडं -1, -2, -3, -4 एक्सेट्रा अशी आहे. ह्याला इंटिजर नंबर लाईन म्हणजे पूर्णांक संख्या रेषा असं म्हणतात. तुम्हाला पूर्णांक संख्या रेषा काढा म्हणलं की या पद्धतीने पूर्णांक संख्या रेषा काढली जाते या पद्धतीने. आता इंटिजर नंबर लाईन यामध्ये आहे, त्यामध्ये त्याचे जे काही महत्वाचे नियम आहेत ते आपल्याला पाहिजे. त्यामध्ये पहिला असा आहे की नंबर्स राईट टू द 0 दॅट इज +1, +2, +3 आर कॉल्ड पॉझिटिव्ह नंबर्स ऑर इंटिजर्स. म्हणजे उजव्या बाजूच्या ज्या संख्या शून्याच्या उजव्या बाजूच्या त्याला +1, +2, +3 मराठीमध्ये त्याला -1, -2, -3 असं म्हणलं जातं. आणि ह्या सर्व उजव्या बाजू संख्यांना धन पूर्णांक संख्या आणि त्यालाच इंग्रजीमध्ये पॉझिटिव्ह इंटिजर्स असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसरा नियम असा आहे नंबर्स लेफ्ट टू 0 दॅट इज -1, -2, -3 एक्सेट्रा आर कॉल्ड निगेटिव्ह इंटिजर्स. म्हणजे ह्या 0च्या लेफ्ट साईडला म्हणजे डाव्या बाजूला जे नंबर्स आहेत त्यांना -1, -2, -3 या पद्धतीने काय केलं जातं? वाचन म्हणजे रीडिंग केलं जातं. आणि त्याला निगेटिव्ह इंटिजर्स आणि मराठीमध्ये ऋण पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. त्यानंतर द नंबर 0 इज कॉल्ड ओरिजिन. आणि शेवटचा तिसरा जो नियम आहे ह्या 0ला ओरिजिन म्हणजे आरंभ बिंदू असं म्हटलं जातं. आता ह्यामध्ये फक्त लक्षात ठेवण्यासारखं काय की राईट साईडचे आहेत ते पॉझिटिव्ह इंटिजर्स आहेत, लेफ्ट साईडचे आहेत ते निगेटिव्ह इंटिजर्स आहेत. आता हे निगेटिव्ह इंटिजर्स आहेत हा भाग नवीन आहे. हे तुम्ही शिकलेला 0 1 +2 3 4 हे शिकलेला. हे -1, -2, -3, -4 हे गेल्या वर्षीच्या 6वी मध्ये आलेला हा नवीन कन्सेप्ट आहे. आता हे जे निगेटिव्ह इंटिजर्स आहेत त्या संदर्भातली माहिती यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आता पॉझिटिव्ह नंबर्स 0 अँड निगेटिव्ह नंबर्स टुगेदर फ्रॉम अ ग्रुप ऑफ नंबर्स कॉल्ड ग्रुप ऑफ इंटिजर्स. म्हणजे सर्व पॉझिटिव्ह संख्या, सर्व निगेटिव्ह संख्या आणि 0 यांना मिळून काय म्हणतात? ग्रुप ऑफ इंटिजर्स. आणि त्याला मराठीमध्ये पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. ही या ठिकाणी आपल्याला पूर्णांक संख्येच्या संदर्भातली माहिती आलेली आहे. आता हे जे निगेटिव्ह इंटिजर्स आहेत मला मी तुम्हाला सांगितलं ह्याचा वापर कुठं कुठं होतो? हाऊ टू राईट निगेटिव्ह नंबर्स. निगेटिव्ह संख्या कुठं वापरल्या जातात? उदाहरणार्थ एखाद्या वेळेस गरज पडल्यानंतर ना आपण काय करतो की आपल्या मित्राकडून किंवा लगतच्या नातेवाईकाकडून काही रक्कम उसने घेतो. मग ती उसनी रक्कम घेतलेली कर्ज म्हणून घेतलेली रक्कम काय केलं ती निगेटिव्ह म्हणजे ऋण संख्येने दाखवली जाते. उदाहरणार्थ मी मित्राकडून 10 रुपये उसने घेतले
तर ते दाखवताना कसं असतात, ऋण 10 आणि इंग्रजीमध्ये -10 या पद्धतीनं दाखवले जातात. अजून कुठं कुठे हे ऋण पूर्णांकाचा वापर केला जातो, तर डेप्थ ऑफ सी म्हणजे समुद्राची खोली सांगण्यासाठी निगेटिव्ह इंटिजर्स म्हणजे ऋण पूर्णांक संख्यांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ एखाद्या समुद्राची खोली 70 मीटर आहे असं जर हे दाखवायचं असेल तर ते -70 याने काय केलं जाते, त्याची डेप्थ दाखवली जाते. म्हणजे -70 हे काय सांगतं की त्या समुद्राची खोली -70 मीटर आहे, हे या ठिकाणी दाखवलं जातं. त्यानंतर ना तुम्हाला नेहमी माहिती, तुम्ही बातम्या वगैरे टीव्हीवर पाहता, त्यामध्ये टेम्परेचर जे दाखवलं जातं तापमान, त्या ठिकाणी सुद्धा ह्या ऋण पूर्णांकाचा म्हणजे निगेटिव्ह इंटिजरचा काय केला जातो, उपयोग केला जातो. काश्मीर सारख्या भागामध्ये तापमान कधी कधी 0च्याही खाली येतं. मग जे 0च्या खाली तापमान आहे, बिलो 0, ते तापमान काय केलं जातं, ऋण पूर्णांकाने दाखवलं जातं किंवा निगेटिव्ह नंबर्सनी दाखवलं जातं. उदाहरणार्थ 0च्या खाली -1, -2, -3 या पद्धतीनं, त्यालाच इंग्रजीमध्ये बिलो 0, -1, -2, -3 बातम्यामध्ये दाखवतात की काश्मीरमध्ये तापमान -2 डिग्री सेल्सिअस आहे, त्यालाच -2 डिग्री सेल्सिअस असं म्हटलं जातं. म्हणजे तापमानाची नोंद करताना समुद्राची खोली या ठिकाणी काय केलं जातं, ऋण पूर्णांकाचा वापर केला जातो. नंतर ना लिफ्टमध्ये सुद्धा जे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लोअर्स असतात, मजले असतात, ते दाखवण्यासाठी सुद्धा धन आणि ऋण पूर्णांकाचा वापर केला जातो. मग ग्राउंड फ्लोअर पासून वरचे जे मजले असतात ते धन पूर्णांकाने दाखवतात. उदाहरणार्थ +5 लिहिलं असेल तर ग्राउंड फ्लोअरच्या वरच्या बाजूला 5वा मजला, -3 लिहिलं असेल तर ग्राउंड फ्लोअर पासून खाली 3रा मजला. या पद्धतीने काय केलं जातं, ऋण पूर्णांकाचा वापर काय केला जातो. टेक आणि गिव्ह म्हणजे एखादे रक्कम देणे घेणे, यामध्ये सुद्धा धन आणि ऋण पूर्णांकाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ वडिलांनी मला 10 रुपये दिले, तर ते काय झालं, माझ्याकडे ती रक्कम आली आहे म्हणून काय केलं जातं, ते +10 हे दाखवली जाते या पद्धतीनं. आणि एखाद्या मित्राला आपण जर रक्कम उसने म्हणून दिली तर ते काय केलं जातं, निगेटिव्ह किंवा मायनस पूर्णांकात लिहिली जात असते. म्हणजे ह्यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत, तर आणि शेवटचा जो पॉइंट आहे, द पॉझिटिव्ह साइन इज जनरली नॉट रिटर्न बिफोर द पॉझिटिव्ह नंबर्स, एक्झाम्पल +7 or 7. आता पॉझिटिव्ह पूर्णांकाच्या बाबतीत तुम्ही पॉझिटिव्ह साइन लिहिलं तरी चालतं, नाही लिहिलं तरी चालतं. आता +7 एखाद्या विद्यार्थ्याने नुसतं 7 लिहिलं तरी ते बरोबर आहे, कारण ते पॉझिटिव्ह साइन तिथं गृहीत धरलं जातं, ते त्या ठिकाणी आहे असं समजलं जातं. म्हणून पॉझिटिव्ह साइनच्या बाबतीत दिलं तरी चालतं, लिहिलं तरी त्या पूर्णांकाच्या पुढे चालतं, नाही लिहिलं तरी चालतं या पद्धतीने. परंतु निगेटिव्ह साइन हे द्यावंच लागतं कंपल्सरी, त्या पूर्णांकापुढे ते लिहावंच लागतं. हे पूर्णांकाच्या बाबतीतले काय आहेत, पहिले महत्वाचे काही नियम आहेत. यामध्ये ह्यात महत्वाचं काय आहे की तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पूर्णांक ओळखता आले पाहिजे, आयडेंटिफाय करता आले. समजा ग्रुप ऑफ तुम्हाला नंबर दिले तर त्यातला पॉझिटिव्ह पूर्णांक ओळखता आला पाहिजे, निगेटिव्ह पूर्णांक ओळखता आला पाहिजे. नंतर एखादं वाक्य जर वर्णन दिलं की मी एका मित्राला 10 रुपये उसने दिले, तर ते तुम्ही कसं लिहिणार, तर त्या पद्धतीनं मग ते कुठला पूर्णांक वापरून लिहिणार हे त्या संख्यात्मक वापरून केलं पाहिजे आणि त्याची नोंदी करता आल्या पाहिजेत. उदाहरणार्थ द डेप्थ ऑफ सी इज 70 मीटर हे वाक्य आहे, ते आपल्याला काय करायचंय, इंटिजर वापरून लिहायचं. मग त्या ठिकाणी काय लागलं, डेप्थ म्हणजे खोली, खोली म्हणलं की ते काय येणार, ऋण पूर्णांक वापरून लिहायची. मग तिथं -70 हे करेक्ट आन्सर येणार आहे, हे आपल्याला या ठिकाणी लिहिता आलं पाहिजे. किंवा एखाद्या मंदिराच्या कळसाची उंची जर सांगितली असेल तर ती जी उंची आहे ती आपल्याला काय करायला पाहिजे, कोणत्या पूर्णांक वापरून लिहायची हे लक्षात आलं पाहिजे. आता उंची ही काय असते, जमिनीपासून वरच्या भागावर असते, मग ते नेहमी धन पूर्णांक म्हणजे पॉझिटिव्ह इंटिजरने काय केले जाते, दाखवली जाते. मग अशा प्रकारे तुम्हाला दिलेल्या वाक्याची माहितीचं तुम्हाला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह पूर्णांकामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. हे झालं पूर्णांक संख्याबाबतचे जनरल नियम. आता आपल्याला गेल्या वर्षी तुम्ही जे पाहिलेले ते ऍडिशन ऑफ इंटिजर्स म्हणजे पूर्णांक संख्यांची बेरीज
मग आता ह्या बेरजेसाठी महत्वाचे 3 नियम या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले अतिशय सोपे आहेत. तुम्ही गेल्या वर्षी अभ्यासलेले आहेत. तुम्हाला जास्त जर यातली माहिती घ्यायची असेल तर 6वीचं पुस्तक काढून तुम्ही हे गणित सोडवू शकता. फक्त इथं आपण रिव्हिजन करतोय आणि तुम्हाला माहिती करून मी देतोय. आता ऍडिशन ऑफ इंटिजर पहिला काय, बोथ द इंटिजर्स पॉझिटिव्ह, म्हणजे दोन्हीही पूर्णांक जर धन असतील. या ठिकाणी उदाहरण दिलं बघा, +7 प्लस +3, याचं उत्तर काय आलंय +10 किंवा सिम्पली 10. दोन्हीपैकी एक कुठले उत्तर लिहिलं तरी चालेल. किंवा +5 प्लस +3, याचं उत्तर काय आलेलं आहे +8. म्हणजे दोन्ही पूर्णांक धन असेल तर नेहमी जशी बेरीज करतो त्या पद्धतीनं करायची आहे. त्यातला दुसरा नियम आहे बोथ द इंटिजर्स निगेटिव्ह, दोन्हीही पूर्णांक जर ऋण असतील. या ठिकाणी मी उदाहरण दिलेलं आहे बघा, -7 प्लस -3, याचं उत्तर काय आलेले -10 आलेले. हे महत्वाचं आहे बघा या ठिकाणी. म्हणजे इथे नेहमीप्रमाणे बेरीज करायची आहे 7 आणि 3 10, आणि त्यांना काय त्यांचं जे कॉमन साइन आहे दोघांमध्ये जे सामायिक चिन्ह वजा ते त्या उत्तराला द्यायचे. इथं उत्तर काय येणार -10 किंवा -10 असं या पद्धतीनं. इथं याच पद्धतीने दोन्ही पूर्णांक ऋण आहेत बघा. ऋण पूर्णांकाची बेरीज काय येते ऋण पूर्णांक येते, म्हणून -5 प्लस -3 इज इक्वल टू -8 हे त्याचं आन्सर येणार आहे. हे 2 सोपे नियम आहेत, समजलेले आहेत. तिसरा जो नियम आहे 1 इंटिजर पॉझिटिव्ह अँड अदर निगेटिव्ह, हा महत्वाचा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल तर बेरीज कशी केली जाते. हा नियम वापरण्यामध्ये बऱ्याच मुलांचा गोंधळ होतो आणि अचूक उत्तर काढता येत नाही. म्हणून हा नियम आपण काय करणार आहे 2-3 उदाहरणाच्या साहाय्याने समजून घेणार आहे. आता इथं बघा -8 प्लस +6 अशी बेरीज आहे. म्हणजे हा एक इंटिजर काय निगेटिव्ह आहे, एक पॉझिटिव्ह आहे, त्यांची ऍडिशन म्हणजे बेरीज आहे. असं जर असेल तर तुम्ही काय करायचं, हा नियम एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल तर त्यामध्ये काय करायचंय, नेहमी काय करायचं त्या 2 इंटिजर मध्ये मोठ्या इंटिजर मधून लहान इंटिजर वजा करायचा. मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करायची वजा करायची, आणि येणाऱ्या उत्तराला त्या दोन्हीमध्ये जो मोठा इंटिजर आहे त्याचं चिन्ह द्यायचं. उदाहरणार्थ ह्या उदाहरणामध्ये मी काय करणार आहे 8 आणि 6 ह्या 2 संख्या, 8 मधून 6 वजा केल्यानंतर 2 शिल्लक राहतात. आता ह्या दोघांमध्ये मोठा कोण आहे, हा 8 आहे. मग 8 ला कोणतं साईन आहे निगेटिव्ह आहे, म्हणजे ऋण साईन आहे. म्हणून ह्या 2 ला काय आलं निगेटिव्ह साईन आलं. म्हणून ह्याचं आन्सर किती आलं -2 आलं. त्यानंतर मग इथं दुसरं दिलेलं आहे बघा, +10 प्लस -6 असं दिलेलं आहे. म्हणजे इथं एक इंटिजर पॉझिटिव्ह आहे, एक निगेटिव्ह आहे. इथेही नेहमीप्रमाणे काय करायचं की ह्या 2 इंटिजर मध्ये वजाबाकी करायची. 10 मधून 6 गेली, इथं 4 शिल्लक राहतात. आता येणाऱ्या इंटिजरला कोणतं चिन्ह येईल तर यातली मोठी संख्या कुठली आहे 10 आहे, त्याला कुठला आहे पॉझिटिव्ह. म्हणजे इथं काय ना +4 येणार, +4 असं त्याचं उत्तर येणार. किंवा नुसतं 4 लिहिलं तरी सुद्धा बरोबर आहे. म्हणजे हा नियम वापरताना आपल्याला काय करावं लागतं, थोडासा विचार करावा लागतो. त्यानंतर 0 प्लस +4 याचं उत्तर +4च येतात. -3 प्लस 0 याचं उत्तर -3च येणार. या पद्धतीने इंटिजर्सची काय केली जाते बेरीज केली जाते. फक्त हा जो नियम आहे तो काळजीपूर्वक वापरावा लागतो. एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह असला की पहिल्यांदा त्या 2 इंटिजर मध्ये वजाबाकी करायची, मोठ्यातून लहान वजा करायचा. येणाऱ्या उत्तराला जो कोणता मोठा इंटिजर आहे त्याला जे काही साईन असेल पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तेच साईन उत्तराला, ते चिन्ह त्या उत्तराला काय करायचंय द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे काय करायचे ऍडिशन ऑफ इंटिजर्स हे नियम वापरायचे. तुम्ही जेवढा ह्या उदाहरणाचा सराव करताल तेवढं तुम्हाला हे लक्षात येणार आहे. आता आपल्याला ह्यातला जो पुढचा मुद्दा आहे तो कंपॅरिझन ऑफ इंटिजर्स हे बघायचं. त्यापूर्वी मी इथे एक नंबर लाईन काढलेली, इथे 0 दाखवले, +1 +2 +3 एटसेट्रा. इथे -1 -2 -3 एटसेट्रा दाखवले. आता कंपॅरिझन ऑफ इंटिजर्स ह्याला मराठीमध्ये पूर्णांक संख्यांची तुलना असं म्हणलं जातं. तुलना म्हणजे लहान मोठेपणा. लहान मोठेपणा म्हणलं की तुम्हाला ते ग्रेटर दॅन, लेस दॅन, इक्वल टू हे साईन माहिती आहेत. आता या पद्धतीमध्ये इथं सुद्धा मी तुम्हाला 3 महत्वाचे नियम दिलेले. कसे बघा, पहिला नियम, एव्हरी पॉझिटिव्ह इंटिजर आर ग्रेटर दॅन 0. प्रत्येक धनपूर्णांक हा 0पेक्षा मोठा असतो. बघा
0 + 7 +7 यामध्ये +7 मोठे. इथं +3 0 यामध्ये +3 मोठे. म्हणजे थोडक्यात काय की ह्या संख्या रेषेमध्ये पॉझिटिव्ह नंबर्स काय असतात सगळ्यात मोठे असतात आणि ते शून्यापेक्षा मोठे असतात. हा पहिला नियम झाला. दुसरा, एव्हरी पॉझिटिव्ह इंटिजर आर ग्रेटर दॅन निगेटिव्ह इंटिजर. दुसरा नियम असा आहे की प्रत्येक पॉझिटिव्ह इंटिजर हा निगेटिव्ह इंटिजर पेक्षा काय असतो मोठा असतो. या ठिकाणी उदाहरण दिले बघा, -9 +3. आता ह्यात मोठा कोण ठरवणार तर ह्यात +3 मोठे आहेत कारण हे पॉझिटिव्ह आहे, ते धनसंख्या आणि ही ऋण संख्या असल्यामुळे लहान आहे. म्हणून हे नियम काळजीपूर्वक काय करायचे समजून घ्यायचे. या ठिकाणी सुद्धा बघा +8 -9 दिलेले, यामध्ये +8 मोठे, -9 काय लहान आहे. म्हणजे प्रत्येक धनसंख्या ही ऋण संख्येपेक्षा काय असते मोठी असते. हा नियम या ठिकाणी वापरलेला आहे. तिसरा जो नियम आहे, एव्हरी निगेटिव्ह इंटिजर इज लेस दॅन 0. तिसरा नियम एक महत्वाचा आहे की प्रत्येक ऋण पूर्णांक संख्या ही शून्यापेक्षा लहान असते. आता 0 आणि -7 यामध्ये काय 0 मोठा आहे आणि -7 काय लहान आहे. इथं सुद्धा बघा -3 0 असं दिलेलं आहे, यामध्ये 0 मोठा आहे आणि -3 लहान आहे. म्हणजे -3 इज लेस दॅन 0. इथं काय असणार आहे 0 इज ग्रेटर दॅन -7. या पद्धतीने या ठिकाणी काय केलं जातं इंटिजर्सची तुलना केली जाते आणि हे नियम वापरून आपल्याला त्यातील लहान मोठेपणा काय केलं जातो ठरवतो. म्हणजे ग्रेटर दॅन, लेस दॅन, इक्वल म्हणजे समानता ही ठरवली जात असते. म्हणून यासाठी नंबर लाईनचा वापरही करता येतो आणि हे नियम वापरून आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येतो. हे यामध्ये आहे. आता ह्यातला जो शेवटचा मुद्दा आहे त्यामध्ये तो अपोजिट इंटिजर्स, विरुद्ध पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. विरुद्ध पूर्णांक संख्या. अपोजिट नंबर्स आर ऍट द सेम डिस्टन्स फ्रॉम द 0 बट इन द अपोजिट डिरेक्शन. आता विरुद्ध पूर्णांक कसे ओळखायचे की जे पूर्णांक शून्यापासून डावी बाजूला आणि उजव्या बाजूला समान अंतरावर आहे त्याला विरुद्ध पूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ ही जर आपण संख्या रेषा पाहिली, इथं 0 आहे, इथं +2 आहे, इथं -2 आहे. मग हे -2 आणि +2 एकमेकांचे काय विरुद्ध पूर्णांक संख्या आहेत, अपोजिट इंटिजर्स आहेत. म्हणजे +2 चा अपोजिट इंटिजर काय येणार -2 व -2 चा अपोजिट इंटिजर काय येणार +2 येणार. या पद्धतीनं प्रत्येक हे आपल्याला विरुद्ध संख्या रेषेच्या साह्याने काय केलंय ते आपल्याला मिळवता येत असते. इथं बघा +7 च्या अपोजिट -7, -3 च्या अपोजिट +3, -9 च्या अपोजिट +9. या पद्धतीने काय केलं जातं संख्या रेषेवर अपोजिट नंबर्स काय केले जातात दाखवले जातात. द सम ऑफ 2 अपोजिट नंबर इज 0. हा एक नियम महत्वाचा आहे. दोन विरुद्ध संख्यांची बेरीज 0 असते. या ठिकाणी दिले सम ऑफ 2 अपोजिट नंबर्स आर 0. इथं +7 + -7 यांची बेरीज काय येणार 0 येणार. तुम्ही नियम वापरून बघा, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह आहे, 7 आणि 7 आहे, 7 - 7 0 येणार, उत्तरचं 0 झालेलं आहे या ठिकाणी. तसंच -3 प्लस +3 ह्याचं उत्तर काय येणार 0 येणार. या पद्धतीने आपण काय केलेलं आहे की इंटिजर संदर्भातले हे 4 नियम, म्हणजे उदाहरणार्थ पॉझिटिव्ह निगेटिव्ह इंटिजर्स कुणाला म्हणायचं, त्यानंतर पॉझिटिव्ह इंटिजरचा वापर कुठे केला जातो, निगेटिव्ह इंटिजरचा वापर कुठे केला जातो ह्याची माहिती, त्यानंतर ऍडिशन ऑफ इंटिजरचे 3 नियम, कंपॅरिझनचे 3 नियम, या पद्धतीने काय केलं जातं इंटिजरचे नियम वापरले जातात. अपोजिट इंटिजर्स कसा लिहायचा हे पण आपल्याला त्यामध्ये समजलं पाहिजे. तुम्ही हे व्हिडिओ नीट पाहून व्यवस्थित त्यातले सगळे कन्सेप्ट समजावून घ्या आणि त्याचे अर्थ माहीत लिहून घ्या, वहीत लिहून काढा. आता यावर आधारित तुम्हाला मी व्हॉट्सअपवर काय करणार आहे त्याच्या ब्रिज कोर्सवर आधारित ज्या काही त्यांनी ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत त्या मी पाठवणार आहे. तुम्ही त्या ब्रिज कोर्सच्या वहीमध्ये लिहून पूर्ण करायच्या जेणेकरून तुम्हाला 15 तारखेला होणाऱ्या टेस्टसाठी त्याचा उपयोग होईल, फायदा होईल आणि तुम्ही सराव करत राहायचा. पहिल्यापासून
सतत ते लिंक मध्ये ठेवायचे. जरी पहिले व्हिडिओ आपण जॉमेट्री संदर्भात घेतलेले ते स्वाधूनमधून पाहायचे, त्याचे रिव्हिजन आणि उजळणी करायची. धन्यवाद.